त्यानंतर विशाल यांचा प्रश्न आहे, आय वॉन्ट टू ओपन अ न्यू डीमॅट अकाउंट, विच वन इज बेस्ट? ओके, सांगतो. एकदा मला व्ह्युअरशिप बघू दे, लोक आहेत. आता मी आपला बोलतोय आणि लोक सगळे घरी गेलेले असायचं असं नको व्हायला. 13 लोक दिसत आहेत, हरकत नाही. ओके, हां, तर डीमॅट बद्दल प्रश्न होता. डीमॅटसाठी तुमच्याकडे खूप ऑप्शन्स उपलब्ध आहेत. की कन्व्हेन्शनल फुल सर्व्हिस ब्रोकर्स ज्याला म्हणतात, की शेरखान असेल किंवा तुमचा अजून ICICI सिक्युरिटीज असेल, HDFC असेल, आमचा SMC असेल, असे कन्व्हेन्शनल ब्रोकर्स पण आहेत. आणि त्याचबरोबर आता डिस्काउंट ब्रोकर्स पण आलेले आहेत. 010 आहे किंवा अजून तो सॅमको नावाची कंपनी आहे. तर अशा प्रकारच्या कुठल्याही ब्रोकरकडे तुम्ही अकाउंट ओपन करू शकता. कंप्लायन्स जो असतो सेबीचा तो सगळ्या ब्रोकर्सना सेम असतो. ब्रोकर्सची काम करायची पद्धत सेम असते. त्याच्यानंतर तुमच्या पैशाची सिक्युरिटी जर का बघाल तर तुमचे शेअर्स जर का डीपीला म्हणजे डिपॉझिटरीला जात असतील तर ती सिक्युरिटी सगळीकडे सेम असते. तर तुम्हाला आता काय काय बघायचं आहे ब्रोकर निवडताना, तर सर्वात पहिली गोष्ट म्हणजे तुम्हाला हे ठरवायचं आहे की तुम्ही स्वतः काम करणार आहे का तुम्ही कोणाला तरी सोपवणार आहे तुमचं काम. म्हणजे एक्झिक्युशन तुमचं तुम्हाला करणं जमणार आहे का. एक्झिक्युशन जर का तुमचं तुम्हाला करणं जमणार असेल, म्हणजे त्याला वेळ द्यायला समजा तुम्हाला जमणार असेल, तर मग तुम्ही 010 किंवा तत्सम जे डिस्काउंट ब्रोकर्स आहेत त्यांच्याकडे तुम्ही अकाउंट ओपन करू शकता, की जेणेकरून तुम्हाला खूप स्वस्त पडतं ते. म्हणजे 010 मध्ये जर का मी तुम्हाला कंपॅरिझन सांगतो, की माझ्याकडे कोणी समजा डीमॅट अकाउंट ओपन केलं तर मी त्याला पर ट्रान्झॅक्शन 0.5% ब्रोकरेज लावतो. म्हणजे 100 रुपयाला 50 पैसे ब्रोकरेज मी त्याला लावतो आणि त्याच्या बदल्यात आम्ही सर्व्हिस पण देतो ऑफकोर्स. आणि हेच जर का तो व्यक्ती 010 कडे गेला तर त्याला डिलिव्हरी जर का तो घेत असेल तर डिलिव्हरीला ब्रोकरेजच लागत नाही. त्याला ब्रोकरेज लागतं फक्त इंट्राडेला, आणि इंट्राडेला सुद्धा अतिशय कमी 20 रुपये पर ट्रेड त्यांचं ब्रोकरेजचा रेट आहे. त्यामुळे रेट वाईज जर का बघाल तर डिस्काउंट ब्रोकरला कोणीच नाकारू शकत नाही. फक्त तिकडे आहे की तुम्हाला सर्व्हिस कोणी देत नाही, तुमचं तुम्हाला सगळं करायला लागतं. ते करायचं जर का तुम्हाला वेळ असेल तर तुम्ही हे डिस्काउंट ब्रोकर्स एक्सप्लोअर करू शकता. जर का तुम्हाला वेळ नसेल किंवा तुम्हाला सपोर्ट पाहिजे असेल की बाबा भाव बघणे रोजचे, तर मग तुम्ही फुल सर्व्हिस ब्रोकरकडे तुमचं अकाउंट ओपन केलं पाहिजे, की सर्व्हिस पण तुम्हाला मिळते आणि तिकडे तुम्हाला चार्जेस पण जास्त पे करायला लागतात. असेल तर मग तुम्ही डिस्काउंट ब्रोकर ऑफकोर्स, वेळ देता येणार नसेल तर कन्व्हेन्शनल ब्रोकर, अशा पद्धतीचा तुम्ही निर्णय घेऊ शकता कुठे अकाउंट ओपन करायचं. तर बेस्ट असं काही नसतं. प्रत्येकाच्या आपापल्या सर्व्हिसेस असतात, प्रत्येकाचे आपापले प्लस पॉईंट्स असतात, मायनस पॉईंट्स असतात. तुम्ही इन्व्हेस्टमेंटला सुरुवात करताना तुम्हाला बघितलं पाहिजे की कुठलं चांगलंच तुमच्यासाठी. तर ह्याचा तुम्ही एक अभ्यास करा, एक पेपरवर्क करा, त्याचं तुमच्याकडे लिहून काढा आणि मग त्यातनं तुम्ही निर्णय घेऊ शकता.